गुड मॉर्निंग एव्हरीबॉडी. रोमान्सिंग विथ कस्टमर टीजर 2 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काय तुमचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस कस्टमर घ्यायचं की नाही हे तुमची प्राइस टॅग बघून ठरवतो. तर दादा तू धोक्याचे इशारे समज. यू आर इन ट्रॅप राईट नाऊ. कारण की 20व्या शतकात जे चालत होतं, कस्टमर रांगा लावून प्रोडक्ट घ्यायचा, रांगा लावून बँकेमध्ये पैसे भरायचा, पैसे काढायचा, दुकानदाराची धंदेवाल्याची दादागिरी सहन करायचा, ते आता होत नाही. नाउअडेज कस्टमर इज अ किंग. मी तर म्हणतो काळे आप अलीकडेही गेलेला आहे. कस्टमर इज नॉट अ किंग, कस्टमर इज अ गॉड. कारण की त्याच्या एका इशाऱ्यावर गाडी दरवाजात येते, वस्तू घरात येतात, बँक पॉकेटमध्ये आहे. आणि जे त्याला पाहिजे जर त्याला त्याच्या इशाऱ्यावर भेटत असेल, बोटांच्या इशाऱ्यावर, तर माय डिअर फ्रेंड तुला पण तुझी सर्व्हिस एका वेगळ्या लेवलवर घेऊन जावी लागणार. आपली सर्व्हिस कोणत्या प्रकारच्या लेवलवर घेऊन जावी लागणार हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही या. एक जबरदस्त उपक्रम आपण घेऊन येतो आहोत तुमच्यासाठी, ज्याचं नाव आहे रोमान्सिंग विथ कस्टमर. तर माय डिअर फ्रेंड, हा व्हिडिओ आणि हा चॅनल ह्या लोकांनी बनवलेला आहे. तर प्लीज तो तू सबस्क्राईब नको करू, शेअर तर अजिबात नको करू, दुनियादारी जाऊ दे. तू एक काम कर, एक जबरदस्त नंबर रिफ्लेक्ट होतोय तो डायल कर आणि प्रोग्रामसाठी सीट बुक कर. आता शिकण्यासाठी विचार करत बसू नकोस. भावाच्या, बायकोच्या, वहिनीच्या, आत्याच्या मुलीच्या लग्नाला नंतर जा. फालतू कारण न देता तू ये. धम्माल करूया. धम्माल प्रोसेस धम्माल पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मग कस्टमर पण 100% येईलच. आणि मग जर तुला वाटलं तर मग सबस्क्राईब कर, शेअर कर, लाईक कर, घंटा वाजव. बेल आयकॉन बद्दल बोलतोय. हा प्रोग्राम उद्योजकांसाठी आहे, प्रोफेशनल लोकांसाठी आहे, अशा सर्व माणसांसाठी आहे ज्यांचा संबंध कळत न कळत कस्टमर बरोबर येतो. म्हणजे उदाहरणार्थ रिसेप्शनिस्ट, टेलिकॉलर, HR, नेटवर्क मार्केटिंग वाले, सेल्स एक्झिक्युटिव्ह, सर्व्हिस डिपार्टमेंट, डिलिव्हरी बॉय, ऑपरेशन टीम, कस्टमर केअर डिपार्टमेंट, म्हणजे एव्हरीबॉडी. तर प्लीज डू एनरोल. लवकरच भेटू आणि थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग.